He stepped slowly out to the brink of the leads, and standing on the leg with the other leg hidden under his wing, he closed one eye, then the other, and pretended to be falling asleep. In this paragraph, the writer is talking that he stepped slowly. He stepped slowly out to the brink of the leads. He stepped slowly. Slowly म्हणजे काय? हळूहळू. हळूहळू त्यानं पुढे पावलं टाकायला सुरुवात केली. Out to the brink. Out to the brink of the leads. Leads म्हणजे काय? खडक. जे काठावरचं जे खडक होतं त्या खडकावर त्याने हळूहळू पावलं टाकायला सुरुवात केली होती. And standing on a one leg. And standing on a one leg. आणि एका पायावर ते उभा होतं with the other leg hidden. दुसरा पाय त्यांनी लपवला होता अंडर हिज विंग्स. कुठं? त्याच्या पंखामध्ये. म्हणजे दुसरा पाय त्यानं त्याच्या पंखामध्ये लपवलेला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला सिंपल पास्ट टेन्स वापरण्यात आलाय. ही स्टेप्ड स्लोली आउट टू द ब्रिंक ऑफ द लीज अँड स्टँडिंग ऑन वन लेग विथ द अदर लेग हिडन अंडर हिज विंग्स. ही क्लोज्ड वन आय. ही क्लोज्ड वन आय. त्याने आपला एक डोळा झाकला. ही क्लोज्ड वन आय, देन द अदर, देन द अदर, आणि दुसरा नंतर झाकला. अँड प्रिटेंडेड टू बी फॉलिंग अस्लीप. आणि नंतर तो या ठिकाणी ढोंग करत होता की गाढ झोपी गेल्याचं. अँड प्रिटेंडेड टू बी फॉलिंग अस्लीप. स्टील दे टुक नो नोटीस ऑफ हिम. आणि स्टील दे टुक नो नोटीस ऑफ हिम. पण त्याच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. He saw his two brothers and his sister lying on the plateau, dozing with their heads sunk into their necks. And he saw his two brothers and sister. त्यानं पाहिलं आपले दोन भाऊ. म्हणजे he saw his two brothers and his sister. त्यानं आपले दोन भाऊ आणि एक बहीण त्यानं पाहिले. हे लक्षात. lying on the plateau. lying on the plateau म्हणजे lying म्हणजे काय? वसणे. म्हणजे जे खडक होतं त्या खडकावर या ठिकाणी वसलेले पाहिले. प्लॅटू. प्लॅटू म्हणजे काय? मैदान. लाईंग ऑन द प्लॅटू, डोजिंग. डोजिंग म्हणजे काय? डुलक्या घेत असताना. डोजिंग विथ देअर हेड्स. आपल्या डोक्यामध्ये डुलक्या घेत असताना त्याने या ठिकाणी पाहिलं. डोजिंग विथ देअर हेड्स अँड sunk into their necks. sunk into their necks. तर लक्षात. sunk into their नेक्स म्हणजे आपल्या मानेमध्ये त्यांनी आपले डोके खुपसलेले होते आणि ते खुपसून या ठिकाणी डुलक्या घेत होते असं त्याने या ठिकाणी पाहिलं. हिज फादर वॉज प्रेनिंग द फेदर्स ऑन हिज व्हाईट बॅक. पण त्याचे जे वडील होते, हिज फादर वॉज प्रेनिंग म्हणजे काय? साफ करणे म्हणजे स्वच्छ करणे. लक्षात. प्रेनिंग म्हणजे मेक अन एफर्ट टू क्लीन फेदर विथ द बेक. म्हणजे आपल्या चोंचीच्या साह्यानं ते आपले पांढरे असे पंख काय करत होते? साफ करत होते. ओनली हिज मदर वॉज लुकिंग ॲट हिम. फक्त त्याची आई त्याच्याकडे पाहत होती. कोण पाहत होतं त्याच्याकडं? फक्त त्याची आई त्याच्याकडे पाहत होती. म्हणजे ओनली मदर वॉज लुकिंग ॲट हिम. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कोणता काळ आहे? ओनली हिज मदर वॉज लुकिंग ॲट हिम. इथं सुद्धा पास्ट कंटिन्युअस टेन्स वापरला. म्हणजे आईच फक्त त्याच्याकडे पाहत होती. शी वॉज स्टँडिंग ऑन अ लिटिल हाय हम ऑन द प्लॅटू. आणि शी वॉज स्टँडिंग म्हणजे ती सुद्धा उभी होती. ऑन अ लिटिल हाय हम्प म्हणजे काय? उंचवटा. ऑन द प्लॅट्यू म्हणजे राऊंड रेज्ड मास ऑर लँड. उंचवट्यावर ती या ठिकाणी उभी होती. अ लिटिल हाय हम्प ऑन द प्लॅट्यू. हर व्हाईट ब्रेस्ट थर्स्ट फॉरवर्ड. आणि तिची जी छाती होती ती छाती पुढे काढून ती या ठिकाणी उभा होती. नाव अँड अगेन शी टोर ॲट अ पीस ऑफ फिश. शी टोर म्हणजे काय? फाडणे. टियर टोर म्हणजे सिंपल पास्ट टेन्स. शी टोर ॲट अ पीस ऑफ फिश म्हणजे माशाचा एक तुकडा ती काय करत होती? फाडत होती. दॅट ले ॲट हर फीट. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये सुद्धा आपल्याला क्लॉज आहे. म्हणजे शी टोर ॲट अ पीस ऑफ फिश. तर एवढा एक क्लॉज दिलेला आहे. दॅट ले ॲट हर फीट म्हणजे काय? या ठिकाणी दॅट न वाक्य जोडलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ ऍडजेक्टिव्ह क्लॉज आहे. आणि हा फिश
बद्दल या ठिकाणी माहिती सांगण्यात आलेली आहे. म्हणजे काय, शी टोर ॲट अ पीस ऑफ फिश अँड दॅट ले ॲट हर feet and then scraped each side of her beak on the rock. scraped म्हणजे काय, घासणे. लक्षात, तिने या ठिकाणी रबिंग करायला सुरुवात केली होती. म्हणजे then scraped each side of her beak म्हणजे काय, चोंच तिने आपल्या खडकावर या ठिकाणी घासत होती. म्हणजे जे खडक होतं त्या खडकावर चोंच घासत होती. and the sight of the food maddened him. द साईट म्हणजे काय, दृश्य. द साईट ऑफ द फूड, आणि अन्नाचं जे दृश्य होतं ते मॅडन झालं होतं म्हणजे काय, बेभान झालं होतं. हिम, आणि त्याला वेड लागलं होतं. ते अन्न पाहून त्या आपल्या लहान अशा जे यंग सीगोल होतं त्याला थोडंसं बेभान झालं होतं. त्यालाही वाटत होतं आपण खावं, कारण तो मागच्या रात्रीपासून त्यानं काही खाल्लेलं नव्हतं. द साईट ऑफ द फूड मॅडेंड हिम. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला क्वेश्चन टॅग करता येईल. याचा क्वेश्चन टॅग काय होणार आहे, तर डिडंट ही. द साईट, डिडंट इट आपण करू शकतो. द साईट ऑफ द फूड मॅडेंड हिम. म्हणजे इथं काय, सिंपल पास्ट टेन्स वापरण्यात आला आहे. आणि सिंपल पास्ट टेन्स जर असेल तर आपण काय करत असतो, डीड घेत असतो. वाक्य होकारार्थी आहे म्हणून आपल्याला नकारार्थी करता येईल. म्हणजे द साईट ऑफ द फूड मॅडेंड हिम डिडंट इट. कॉमा देऊन didn't it question mark, right? how he loved to tear food that way. आणि त्याला सुद्धा वाटत होतं तशा प्रकारे आपण काय करावं, की या ठिकाणी अन्न तोडावं असं त्याला वाटत होतं. म्हणजे त्याला आवडत होतं की he loved to tear is a to infinitive, right? to tear, and he loved to tear food that way. scraping his back now. आणि स्क्रॅपिंग म्हणजे काय, की घासणे. लक्षात, स्क्रॅपिंग म्हणजे घासायला त्याला आवडत होती. हिज बीक नाव अँड अगेन टू वेट. लक्षात, वेट इट म्हणजे परत त्याला ती आपली जी चोंच आहे ती चोंच घासाविषयी वाटत होती. म्हणजे याचा अर्थ त्याला सुद्धा ते अन्न खावंसं वाटत. यंग सीगुल होतं ते काय झालं होतं, आतुर झालं होतं अन्न खाण्यासाठी. पॅराग्राफ. गा ही क्राईड बेगिंग हर टू ब्रिंग हिम सम फूड. गा ही क्राईड बेगिंग म्हणजे काय, रिक्वेस्टिंग. ही क्राईड बेगिंग हर टू ब्रिंग हिम सम फूड. आणि तो याचना करत होता की काहीतरी अन्नाची. लक्षात, काहीतरी थोडं अन्न आपल्याला मिळावं असं त्याला वाटत होतं. गाव, कॉल, हा शी स्क्रीम्ड बॅक ड्रेझिवली. काय, ड्रेझिवली म्हणजे उपहासाने. गाव, कॉल, आहा, ही शी स्क्रीम्ड बॅक ड्रेझिवली. म्हणजे गॉ, कॉल, आहा, शी स्क्रीम्ड बॅक ड्रेझिवली. उपहासानं ती काय केली, जोरात किंचाळली. शी स्क्रीम्ड इज अ सिंपल पास्ट टेन्स. शी स्क्रीम्ड बॅक ड्रेझिवली म्हणजे काय, उपहासाने ती या ठिकाणी जोरात तिनं आवाज केला. बट ही केप्ट कॉलिंग प्लेंटिवली म्हणजे काय, की एक्सप्रेसिंग सॉरो. पण दुःख याचना करत तो या ठिकाणी तिला बोलवण्याचा प्रयत्न करत होता. ही केप्ट कॉलिंग प्लेंटिवली अँड आफ्टर अ मिनिट. आणि थोड्या मिनिटाच्या नंतर सो ही अटर्ड जॉयफुल स्क्रीम. आणि थोड्याच वेळाच्या नंतर त्यानं आपली आनंददायी अशा प्रकारचा आवाज केला. स्क्रीम म्हणजे काय, कर्कश असा आवाज करणे. परंतु त्याने जॉयफुल स्क्रीम केला. जॉयफुल म्हणजे काय, आनंददायी आवाज त्याने या ठिकाणी केला. हिज मदर हॅड पिक्ड अप अ पीस ऑफ हिज फिश. आणि हिज मदर हॅड पिक्ड अप अ पीस ऑफ द फिश. आणि तिच्या आईनं या ठिकाणी काय केलं होतं, की हॅड पिक्ड म्हणजे पकडलेला होता. लक्षात, हिज मदर हॅड पिक्ड अप अ पीस ऑफ द फिश म्हणजे माशाचा एक तुकडा तिनं आपल्या याच्यामध्ये पकडलेला होता. हिज मदर हॅड पिक्ड अप अ पीस ऑफ द फिश. तर विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यामध्ये आपल्याला याचं चेन वाईज करता येईल. हिज मदर हॅड पिक्ड अप अ पीस ऑफ द फिश. चेन वाईज करत असताना काय करावं लागेल आपल्याला, पहिल्यांदा वाक्यामध्ये सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट कोणते आहे ते ओळखावे लागतील. तर हिज मदर हा झाला सब्जेक्ट आणि या ठिकाणी अ पीस ऑफ द फिश हा काय आहे या वाक्यामध्ये ऑब्जेक्ट आहे. आणि वाक्याचा काळ कोणता आहे,
तर पास्ट परफेक्ट टेन्स आहे. म्हणजे पास्ट परफेक्ट टेन्स आपल्याला जेव्हा त्या ठिकाणी चेंज वाईज करायचं आहे तेव्हा काय होणार आहे, हॅड बीन पिक्ड, राईट. मग काय होणार वाक्य, अ पीस ऑफ द फिश हॅड बीन पिक्ड अप बाय हिज मदर. लक्षात, तर हा वाक्य तुम्हाला लक्षात आला असेल. तर चेंज वाईज येणं खूप महत्वाचं आहे. तर हिज मदर हॅड पिक्ड अप अ पीस ऑफ द फिश and was flying across to him with it. आणि त्याच्यापासून ती उडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत होती. He leaned out eagerly. आणि उत्सुकतेने तो खाली वाकला. Leaned out eagerly म्हणजे काय, अतिशय उत्सुकतेने तो खाली वाकला. Tapping the rock with his feet. टॅपिंग म्हणजे काय, टपटप असे पावलं टाकीत तो त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न करत होता. ट्राइंग टू गेट नियरर टू हर. आणि तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता. ट्राइंग टू गेट नियरर टू हर ॲज शी फ्ल्यू अक्रॉस. जशी ती या ठिकाणी उडत होती तसं त्या ठिकाणी तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता. बट when she was just opposite to him, she halted. म्हणजे जसं या ठिकाणी she was just opposite to him, ती तिच्या जवळच होती. म्हणजे याचा अर्थ समोरासमोरच होती. she was just opposite to him, she halted म्हणजे काय, थोड्या वेळासाठी ती थांबली. हॉल्ट म्हणजे काय, थांबली. लक्षात, या वाक्यामध्ये आपल्याला काय दिसत आहे, या हा क्लॉज आहे. क्लॉज हा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जातो. तर व्हेन शी वॉज जस्ट अपोजिट टू हिम हा झाला सबऑर्डिनेट क्लॉज आणि शी हॉल्टेड हा झाला मेन क्लॉज. म्हणजे या वाक्यामध्ये कोणता क्लॉज आहे, ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ टाइम. व्हेन शी वॉज जस्ट अपोजिट टू हिम शी हॉल्टेड. हर विंग्स motionless. The piece of fish in her beak almost within reach of his beak. Her wings motionless. आणि तिचे जे पंख होते ते मोशनलेस झाले म्हणजे काय, की हालचाल करत नव्हते. The piece of fish in her beak. आणि तिच्या चोंचेमध्ये जो मासा होता almost within reach of his beak. आणि जवळजवळ तो त्याच्या पंख या ठिकाणी चोंचीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होता. म्हणजे याचा अर्थ ही वेटेड अ मोमेंट इन अ सरप्राईज. आणि थोड्या वेळासाठी त्यानं वाट पाहिली. ही वेटेड अ मोमेंट इन अ सरप्राईज, आश्चर्यानं त्यानं वाट पाहिली. वंडरिंग वाय शी डिड नॉट कम नियरर. आणि त्याच्या लक्षात आलं की वाय शी डिड नॉट कम नियरर, ती जवळ काय येत नव्हती. अँड देन मॅडेंड बाय हंगर म्हणजे काय, अतिशय या ठिकाणी बेभान झालेला होता, तो व्याकुळ झालेला होता. मॅडेंड बाय हंगर, भुकेनं व्याकुळ झालेला होता. म्हणजे त्याला खूप भूक लागलेली होती, कारण तो मागच्या 24 तासापासून त्यानं काही खाल्लेलं नव्हतं. तर लक्षात, शी डिड नॉट कम नियरर अँड देन मॅडेंड बाय हंगर. He dived at the fish. Dive म्हणजे काय, त्यानं उड्डाण केलं. At the fish म्हणजे माशाकडे. तर या वाक्यामध्ये आपल्याला क्वेश्चन टॅग काय होणार आहे, He dived at the fish. Didn't he, कारण इथं सिंपल पास्ट टेन्स वापरण्यात आलं आणि याला ed वापरण्यात आले. वाक्य होकारार्थी आहे म्हणून आपल्याला निगेटिव्ह करता येईल. He dived at the fish. लक्षात, He dived at the fish म्हणजे त्यानं माशाकडे काय केली, उड्डाण केलं. With a loud scream, he fell outwards and downward into space. With a loud scream, आणि जोरात किंचाळी करत he fell outwards and downwards into space. आणि अवकाशाकडे त्यानं या ठिकाणी उड्डाण करायला सुरुवात केली होती. Then a monstrous terror seized him. Monstrous म्हणजे काय, शॉकिंग. monstrous terror seized him. आणि थोडासा जो भयानक अशा प्रकारचं चित्र त्याच्या मनामध्ये निर्माण झालं होतं, त्याला धक्का बसलेला होता. and his heart stood still. आणि त्याचं हृदय सुद्धा विचलित झालं होतं. he could hear nothing. आणि त्याला काही ऐकू येऊ शकत नव्हतं. म्हणजे he could hear. लक्षात, तर या वाक्यामध्ये आपल्याला एबल टू वाक्य करता येतं. म्हणजे ही वॉज अनेबल टू हिअर
एनिथिंग. लक्षात, त्याला काही ऐकू येत नव्हतं. किंवा या वाक्याचं आपल्याला अफर्मेटिव्ह सुद्धा सेंटेन्स करता येतं लक्षात, आणि निगेटिव्ह सेंटेन्स आणि अफर्मेटिव्ह आपण त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्स. ओके, तर अफर्मेटिव्ह, ही कुड हिअर नथिंग, म्हणजे ही वॉज अनेबल टू हिअर एनिथिंग. लक्षात, नथिंगला विरुद्धार्थी शब्द काय, एनिथिंग. बट इट ओनली लास्टेड अ मिनिट. परंतु हा जो काही या ठिकाणी त्याच्या मनात जी भीती होती ती काही मिनिटच राहिली. ओनली लास्टेड अ मिनिट. अ मिनिट म्हणजे काय, थोडा क्षणासाठी त्याच्या मनामध्ये ती भीती राहिलेली होती. इन द नेक्स्ट